नमस्कार, कल्पेश आणि सायली यूट्यूब चॅनलमध्ये आपलं खूप सारं स्वागत आहे। तर आज आपण नवीन रेसिपी घेऊन आलो तुमच्यासाठी खास। तर ती म्हणजे काकडीपासून बनवणार आहोत आपण, ते म्हणजे उमरे। इथे दोन काकड्या घेतलेल्या आहेत, तर तुम्हाला दाखवण्यासाठी मी ते काकडी दोन ठेवून दिलेत। ते आपण पूर्ण त्याची साल काढून ते किसून घेणार आहोत। ते इथे मी दोन काकडे घेतले त्यासाठी, आणि आपण त्यासाठी लागणारं साहित्य आपण बघूया काय काय लागतं। तर मी एक मोठी अशी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, त्यासाठी लागणार आपल्या इकडे इलायची पूड, एक चमच रवा घेतला आहे। रव्याने आहे ना आपलं, मी रवा घेतला आहे। आवडीनुसार मी इथेशी साखर घेतले आहे, तुम्ही याच्याऐवजी गुळसुद्धा घेऊ शकता। आणि आपण इथे तळण्यासाठी तेल घेतलं आहे। तर पहिला आपण हे किसून घेऊया, काढून घेते। तुम्ही म्हणा काकडीची वरची साळ सगळं काकडी तुम्ही किसू शकता, पण कधी कधी काकडीची वरची साळ आपली कडू लागते, त्यासाठी मी काकडीची वरची साळ काढून टाकते। पूर्ण स्किन काढून घेतल्यावरची अशा प्रकारे पूर्ण साल काढून घेऊया आपण। जेवढी राहिली तेवढी आपण पुन्हा काढून घेऊया व्यवस्थित। तुम्ही पाहू शकता मी अशा प्रकारे पूर्ण वरची साळे काढून घेतल्यात काकडीची। तर आपण त्याला पूर्ण किसून घेऊया। तर अशा प्रकारे आपण काकडी पूर्ण किसून घेऊया सर्व। तर तुम्ही बघू शकता, बघा मी अशा बारीक पद्धतीने पूर्ण किसून घेतलं आहे। बघा पूर्ण असं बारीक असं किसलेलं आहे, आणि तुम्हाला दिसून येते की इकडे पाणी आलं आहे पूर्ण काकडीचं, आणि आपण इकडे किसून घेतलेलं जो सारण आहे काकडीचा। तर आपण हे ना हा पाणी सर्व काढून घेऊया आधी। आपली काकडी किसून झालेली आहे, आणि त्यातला आपण जो पण पाणी निघालेला तो आपण इकडे काढून घेतलेला आहे, आणि काकडीचं जो पण सारण आपला चोथा आहे तो इकडे घेतले। आपल्याला चोथा घ्यायचा आहे आपल्या रेसिपीसाठी, आणि हा जो पाणी हा फेकून द्यायचा, आपण पिऊ पण शकतो कारण की उन्हाळ्यामध्ये आपण जास्तीत जास्त आपण काकडी खातो, आणि आपली ताण भागवण्याची गरज जेव्हा असते तेव्हा आपण काकडी खाल्ल्याने आपल्याला ताण पण सुद्धा लागत नाही। तर आपल्याला आपण यांना मी हा गव्हाचं पीठ घेतलं एक वाटी, तो आपण टाकून घेऊया सर्व। आपण इथे इलायची पूड घेतले, ती सुद्धा आपण टाकून घेऊया सर्व। आपण रवा घेतलेला आहे तो सुद्धा आपण टाकून घेऊया। इथे मी आवडीप्रमाणे जेवढा आपल्याला गोड पाहिजे तेवढा मी साखर घेतले, तुम्ही त्यामध्ये गुळसुद्धा टाकू शकता। आणि आपलं जे मेन इन्ग्रेडियंट आहे ते म्हणजे आपलं काकडीचं सारण, आपण ते पूर्ण आपण टाकून घेऊया सर्व। तर तुम्ही पाहू शकता मी सगळे त्यामध्ये इन्ग्रेडियंट जे होते ते सर्व टाकून घेतले, तर आपण आता ते पूर्ण सगळं एकत्र मिक्स करून घेऊ। तर आपलं बॅटर रेडी झालेलं आहे, आणि मी इथे कढईमध्ये तेल तापत ठेवलं आहे। तर आपण तेलामध्ये वडे सोडून घेऊया।
मी तेला मैं सोडले, तुम्ही पाहू शकता किती सुंदर असा कलर सुटलाय, पण वरती कलर येऊन फायदा नाही, कारण की मी मीडियम गॅसवर ठेवलेला आहे। आपण जर गॅस फास्ट केला तर ते ना पुरा पुन, तर तुम्ही पाहू शकता आपले उमरे तेलामध्ये सोडलेत मी आणि कसे टर्म फुगलेत तुम्ही पाहू शकता हे बघा। तर मी मीडियम गॅसवर आपलं शिजायला ठेवलेत पूर्ण, तर आता आपले शिजून झालेत तर मी आता तेलातून काढून घेते पूर्ण, बघा तळलेत पूर्ण व्यवस्थित, असं कलरसुद्धा सुटला आणि वास एवढा खूप सुंदर येतो ना, खूप छान। तर मी पूर्ण तेलातून आता काढून घेते सर्व। प्रकारे आपले काकडीचे उमरे सर्व बनून झालेले आहेत, तर तुम्ही पाहू शकता याला तेल पूर्णपणे खेचून नाही घेतलेलं, बिना म्हणजे कमी तेलकट आहे हे बघा, तेल दिसतच नाही आहे। तर आतमध्ये तुम्ही पाहू शकता किती टम असे जाळी सुटले, त्याला पूर्ण शिजून गेले आहेत आणि तेल बिलकुल पण तुम्हाला दिसणार नाही, छान असे झालेत आणि वरून तो खूप क्रिस्पी पण आला आणि खूप छान लागतात। तुम्ही पण नक्की करून पहा आणि आवडलास तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून नक्की कळवा।